नमस्कार, मस्त मालवणी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। तर आज आपण बनवणार आहे आलू मटरची भाजी आणि ती पण एकदम रेस्टॉरंट स्टाईलसारखीच बनवणार आहे। तुम्हाला पण रेस्टॉरंट स्टाईलसारखी भाजी घरच्या घरी खायला भेटेल। तर तुम्ही पण माझा हा व्हिडिओ फॉलो करा, जसं मी इथे दाखवलं आहे तुम्हाला तशीच तुम्ही पण रेसिपी घरच्या घरी बनवू शकता। आणि याला काय काय साहित्य लागते ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे। तर आता आपण बघूया ही कशी बनवायची। तर आता थंडीचा सीझन चालू आहे, तर त्यामध्ये मटर आपल्याला मस्त हिरवेगार बाजारात भेटतात। तर आता मी हे 1 कप मटर घेतलं आहे, 2 बटाटे घेतले आणि त्यांना असं बारीक कापून घेतलं आहे। तर मी आता एका कढाईमध्ये मी आता 2 चमचे तेल घेते आहे। मी गॅसचा फ्लेम स्लोच ठेवला आहे। तर आता इथे आपलं तेल गरम झालं आहे, तर त्यामध्ये मी आता ही बटाटे टाकून पहिले त्यांना चांगलं भाजून घेणार आहे। आपल्याला बटाट्याला करपवायचं नाही आहे, फक्त थोडंसं भाजून घ्यायचं आहे त्यांना। आपण बटाटे भाजून घेतल्यामुळे ते बटाट्याला चव चांगली येते, ते भाजीला चव चांगली येते, एकदम रेस्टॉरंट स्टाईलसारखीच लागणार। त्यामुळे मी बटाट्यांना भाजून घेते। आपल्याला बटाट्यांना फक्त गोल्डन ब्राऊन होईपर्यंतच भाजायचं आहे। मी इथे सगळे बटाटे एकदम भाजायला घेतले आहेत, तर तुम्ही थोडं थोडं करून पण त्याला भाजून घेऊ शकता। आपल्याला त्यांना करपवायचं नाही आहे। ते बघा, आता आपली बटाटे थोडी गोल्डन ब्राऊन होत आली आहेत। तर त्यांना मी काढून घेते एका प्लेटीमध्ये। तर आता इथे मी 2 कांदे बारीक चिरून आणि 2 टोमॅटो घेतले आहेत। तर त्याच कढईमध्ये मी पहिले 1 चमचा जिरा टाकते, 1 चमचा राई टाकते आणि आपल्याला सर्वात पहिला त्याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे आणि त्याला चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे। आणि त्यामध्ये मी 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाकली आहे। तर ते सर्वाला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया। आपल्याला कांदा फक्त गोल्डन ब्राऊन होईपर्यंतच भाजायचा आहे, त्याला करपवायचं नाही आहे। मी गॅसचा फ्लेम इथे स्लोच ठेवते। त्यामध्ये मी आता 1 चमचा मीठ टाकते आणि 1 चमचा तूप। आता त्याच्यावरती मी टोमॅटो टाकणार आहे। जास्त टोमॅटो झाला, आपण त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया। आपल्याला दोघांना व्यवस्थित चांगलं शिजवून घ्यायचं आहे। तर आता ह्याला मी 5 मिनिटासाठी शिजवून घेणार आहे। तर आता हे बघा, आपले कांदा टोमॅटो चांगला व्यवस्थित शिजले आहे तेलामध्ये। आता आपण त्यामध्ये सर्व मसाले टाकणार आहे। तर सर्वात पहिले 1 चमचा हळद टाकते, 1 चमचा धना पावडर, 1 चिमटी हिंग टाकलं आहे। हिंग टाकल्यामुळे आपल्याला वाटाण्याची भाजी खाऊन काही त्रास होत नाही आणि ओवा खाल्ल्यामुळे त्याला ॲसिडिटी पकडत नाही आपल्याला। तर आता हे सर्व मसाल्यांना आपण मिक्स करून घेऊया। गॅसचा फ्लेम स्लोच ठेवायचा, कारण की आपले मसाले करपले नाही पाहिजे। तर त्यामध्ये मी 1 चमचा लाल मिरची पावडर टाकते आणि आता आपण त्याला पण व्यवस्थित मिक्स करून घेऊया। आता इथे आपले सर्व मसाले आणि टोमॅटो आणि कांदा व्यवस्थित शिजला आहे।
तर ह्याला मी ढाकून 5 मिनटं शिजवून घेणार आहे. तर आता हे बघा आपले मसाले व्यवस्थित शिजले आहेत. त्यामध्ये आता आपण मटर टाकणार आहे आणि मटर आणि ते मसाला आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. ही भाजी आपण एकदम रेस्टॉरंट स्टाईलसारखीच बनवतो. तर तुम्ही पण याला नक्कीच एकदा घरी ट्राय करून बघा. तर आता हे आपण मटर आणि सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करून घेतले. त्यामध्ये मी आता हा 1 ग्लास पाणी टाकणार आहे आणि त्याला चांगलं आपण तो शिजवून घेऊया. हे बघा आता एक उकळी आली आहे, म्हणजे वाटाणे आपले व्यवस्थित शिजले आहेत. तर आता ह्याला मी परत 5 मिनटासाठी शिजवून घेते आणि आता त्यामध्ये आपण बटाटे टाकणार आहे. आणि ते सर्व आता परत एकदा मिक्स करून घेऊया. आपल्या भाजीचा कलर खूपच चांगला आला आहे, एकदम रेस्टॉरंट स्टाईलसारखंच ह्याची टेस्ट आणि ह्याचा कलर पण दिसतो आहे. आपण घरच्या घरी कमी साहित्यांमध्ये पण ही भाजी व्यवस्थित बनवू शकतो आणि एकदम बाहेरचा रेस्टॉरंटसारखा टेस्ट घरच्या घरी आणू शकतो. तुम्ही पण माझ्या सर्व रेसिपी अशाच फॉलो करा. सर्व रेसिपींमध्ये मी एकदम सोप्या पद्धतीमध्ये सांगितले आहे तुम्हाला. तर त्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ टाकूया आणि आता आपण त्या भाजीला 15 मिनटासाठी ढाकून शिजवून घेणार आहे. भाजी 15 मिनटं पूर्ण झाली आहेत. आता ही बघा आपली भाजी तयार आहे. तर त्यात आता मी 1 चमचा दही टाकते. आता यासाठी मी काय जे साहित्य वापरलं आहे ते तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आणि त्यात आता मी अर्धा चमचा गरम मसाला टाकते. गरम मसाला आपण शेवटी वापरायचा, कारण की मग त्याचे फ्लेवर्स चांगले त्या भाजीला लागतात. आता मी त्यात 1 चमचा कसुरी मेथी टाकते. आता आपल्याला त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता ही बघा आपल्या भाजीला मस्तपैकी लाल कलर आले आहे. आपली भाजी तयार आहे. ही भाजी आपली सेम रेस्टॉरंट टाईपसारखीच लागणार आहे. तर तुम्ही पण माझी ही एकदा रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा. घेते आपल्या भाजीचा कलर खूपच चांगला आला आहे आणि हिची टेस्ट पण एकदम रेस्टॉरंट स्टाईलसारखीच झाली आहे. तुम्ही पण हिला एकदा नक्कीच ट्राय करून बघा. आणि जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली. धन्यवाद.